प्रयत्न. गोलंदाजी मार्कवर कोण गोलंदाज ते पाहूया. 5 चेंडूंचा सामना असेल. प्रति 5 चेंडूंचा षटक असेल. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज कोण येतोय पाहूया. शैलेश मयेकर गोलंदाजीसाठी सज्ज असेल. भावनोती एंडकडनं क्षेत्ररक्षण मात्र सजवलं गेलं आहे. विकेट किपरच्या माध्यमातून संतोष भोंगाळे काम पाहत आहेत. कारण क्रिकेटच्या पटलावरती 360 अंशाच्या कोनामध्ये विकेट किपर हा महत्वाचा दुवा मानला जातो. विकेट किपरच्या भूमिकेत संतोष भोंगाळे आहेत. एक्स्ट्रा कव्हर आहे, लॉंग ऑफ, लॉंग ऑन, मिड विकेट, स्क्वेअर लेग, काउ कॉर्नर, फाईन लेग, थर्ड मॅन अशी क्षेत्ररक्षणाची रचना, व्यूह रचना आपल्याला पाहायला मिळते. समोर उभा असेल दीपक, ज्याने मगाच्या सामन्यामध्ये घणाघाती फलंदाजी केली होती. समोर उभा असेल तो. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज शैलेश मयेकर गोलंदाजीसाठी सज्ज असेल. समोर उभा असेल दीपक. षटकाचा चेंडू होता, पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने खेळला गेलाय. अजूनही क्षेत्ररक्षण मात्र थोडंसं गचाळ होत आहे. तद्वर मिळत आहे त्या 2 धावा. 2 धावेने या ठिकाणी संघाचा धावफलक या ठिकाणी हलकासा पुढे सरकतोय. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या 2 होते. बिनबाद 2. तडाखेबंद फलंदाज सज्ज असेल अजूनही मैदानाच्या आतमध्ये दीपक. यावेळेला सुरेख फटका अपील केलं जात आहे. टप्पा घेतल्यानंतर थोडासा खाली राहणारा चेंडू अक्रॉस द लाईनवर खेळण्याचा प्रयत्न होता. मिड विकेट आणि स्क्वेअर लेग यांच्यामधून खेळण्याचा अयशस्वी प्रयत्न आपल्याला दीपक याचा पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. धावसंख्या स्थिरावलेली 2 धावा मिळतात. 2 धावा झालेल्या आहेत. पुन्हा एकदा शैलेश आपल्या बॉलिंग मार्कवर सज्ज असेल. समोर उभा असेल तो तडाख्याबंद बदलदाज दीपक, ज्याच्या माध्यमातून मगाशी चांगली फलंदाजी पाहिली गेली. आता मात्र बॅटच्या राडारमध्ये चेंडू आलाय. प्रॉपर टायमिंग झालंय. चेंडू जातोय आर पार सीमा पार षटकार. बॅटच्या रडारमध्ये चेंडू आला होता. ज्या वेळेला बॅटचा आणि बॉलचा कॉन्टॅक्ट झाला तेव्हा 6 धावांची मोहर ऑलरेडी उमटली होती. 6 धावांवर संघाची धावसंख्या पाहायला गेलं तर 8 धावा झाल्या आहेत. पुन्हा एकदा कमबॅक करावं लागेल शैलेशाला. आता मात्र बॅटचा फटका फसलाय. झेल खाली येतोय. भालचंद्र मयेकर नो मॅन सिरीजन मध्ये चेंडू लँड होतोय. तद्वर मिळत आहे त्या 2 धावा. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते ती दीपकाच्या माध्यमातून. गोलंदाजी सुद्धा चांगली होती. शैलेशाच्या माध्यमातून एखादी विकेट येणं गरजेचं असेल. षटप्लेंटचा चेंडू होता. पुन्हा एकदा फाईन लेगच्या दिशेने चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाहीये. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतंय तोपर्यंत मिळत आहे त्या 2 धावा. खराब फेकी पाहायला मिळते ती आदित्य याच्या माध्यमातून. षटक संपलंय. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. धावसंख्या आहे ती 12 धावा. गडी मात्र बाद झाला नाहीये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल तो पत्तू पवार. उलटा चेंडू होता. पुन्हा एकदा काउ कॉर्नरच्या दिशेने चेंडू जातोय. मिड विकेटचा क्षेत्ररक्षण करेल तोपर्यंत मिळत आहेत त्या 2 धावा. 2 धावेवर संघाची धावसंख्या पुढे सरकते. 14 धावा पाहायला मिळत आहेत. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा पत्तू सज्ज असेल. सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग झालेलं पाहायला मिळतोय. सुरेख असे प्रयत्न पाहायला मिळाला होता.
चिन्मय भोंगळे यांच्या माध्यमातून जर कॅच झाला असता तर निश्चितच मित्रांनो एखाद्या इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये जसा झेल होतो तसा झेल झाला असता. उंची थोडीशी कमी पडली, एफर्ट्स चांगले होते चिन्मय भोंगळे यांचे. येतोय षटकार 6 धावांसाठी, चौकार येतोय. धावसंख्या होती ती 18. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न विकेट किपरकडनं थोडंसं फमुलिंग पाहायला मिळतंय. तद्वर मिळते ती 1 धाव. एका धावीवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 19 धावा. चांगली सुरुवात पाहायला मिळते. पुन्हा एकदा पतू सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला उंच मारण्याचा फटका, मात्र बॅट आणि बॉल यांचा कॉन्टॅक्ट मात्र होऊ शकत नाही. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. काहीतरी कानमंत्र दिला जातोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते ती. प्रथमेश पवार यांच्या माध्यमातून षटकार चौकार जरूर आला होता. तदनंतर कमबॅक करणं महत्त्वाचं असतं. माइंडसेट करावा लागतो. एकाग्रता ही सुद्धा एक खेळाचा भाग असतो, तो पाहायला मिळतोय. चांगलं कॉन्सन्ट्रेशन पाहायला मिळतंय. आता मात्र दीपक याच्याकडनं पलटवार केला जाऊ शकतो का? मात्र पुन्हा एकदा बॅक टू बॅक थोडासा चेंडू गोलंदाजाच्या अजूनही निर्धारित वेळेपेक्षा आज आपण सामने उशिरा झाले. षटक संपतोय. 2 षटकं 19 धावा. गडी मात्र बाद झालेला नाहीये. आता मात्र तिसरं षटक घेऊन येतोय कोण पाहूया. भालचंद्र मयेकर गोलंदाजीसाठी सज्ज असेल. वैयक्तिक पहिलं संघाकडनं तिसरं षटक आणि अंतिम षटक घेऊन येतोय तो भालचंद्र मयेकर. कशा प्रकारची गोलंदाजी होती पाहूया. मगाच्या सामन्यामध्ये थोडेसे फुलटॉस चेंडू त्याच्या मार्फत टाकण्यात आले होते. एक काळ होता भालचंद्र मयेकरने सुद्धा श्री सोमेश्वर वांद्रे या संघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. पुन्हा एकदा भालचंद्र सज्ज असेल. सुरेख फटका पाहायला मिळतोय. चिन्मयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा एफर्ट्स लागवले जात आहेत. उंची कुठेतरी कमी पडते. या ठिकाणी षटकार पाहायला मिळतोय. जबरदस्त फलंदाजी करतोय विनय. याच्या माध्यमातून सुद्धा चांगली फटकेबाजी होतोय. खातू बंधू चांगली फलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत. धावसंख्या पाहायला मिळते ती 25 धावा. काय घडेल काय बिघडेल हे पाहण्याजोगं असेल. पहिल्या चेंडूवर आक्रमण झालेलं आहे. पुन्हा एकदा फुलरेचा चेंडू होता. थर्ड मॅनच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. तद्वर मिळते ती 1 धाव. एका धावेने
धावफलक पुढे सरकला जातोय. धावसंख्या पाहायला मिळते 26 धावा. गडी मात्र बाद झालेला नाहीये. हॅलो हॅलो. गोलंदाजी मार्कवर भालचंद्र सज्ज असेल. स्लॉगवरचा षटक हाताळतोय. समोर उभा आक्रमक फलंदाज दीपक. थोडीशी मगाशी दुखापत झाली होती, मात्र पुन्हा एकदा सज्ज असेल. निर्धाव चेंडूची सांगता होते. चांगली गोलंदाजी व्हाईट यॉर्कर पाहायला मिळाला. पुन्हा एकदा सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर भालचंद्र. समोर उभा असेल तो दीपक, ज्याच्या माध्यमातून हॅलो. पिंचिटरची भूमिका बजावली जाते. हॅलो. यावेळेला मात्र झेलचीची संधी असेल आणि यावेळेला हॅलो. दीपक याला बॅक टू द डगआउट करतोय. हॅलो. यश मिळतंय ते भालचंद्र याला आणि पहिला धक्का बसतोय तो सोनगिरी संघाला. धावसंख्या असेल ती 26 धावा. 26 लॉस ऑफ 1 विकेट. थर्ड ओव्हर इज प्रोग्रेस. तिसरा षटकाचा खेळ चालू आहे. एक गडी बाद झालाय. 26. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. यश. बॅट्समनचं नाव सांगायचंय पंकज. सुरेख असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. तदवर एकच धावेवर समाधान मानावं लागतंय. षटक संपल्याचे खूण पंच करतायत. 5 चेंडूंचा सामना आहे. षटक संपलेला गेलाय. अशा तऱ्हेने 3 षटकं संपतायत. 3 षटकानंतर निर्धारित षटकांमध्ये 27 धावा जमा केल्या आहेत एका आघाडीच्या मोबदल्यात आणि 28 धावांचं टार्गेट सेट केलंय ते सोमेश्वर वांद्रे संघासमोर. विनंती असेल सोनगिरी संघाला लगेच मैदानाच्या आतमध्ये जायचंय. कृपया वेळ वाया घालवू नका, सहकार्य करा. क्षेत्ररक्षण सजवून घ्या. टी 28 धावांचं टार्गेट सेट केलं गेलंय. मैदानाच्या आतमध्ये प्रथमेश पवार आणि निलेश मयेकर ही जोडी मैदानाच्या आतमध्ये जाते. गोलंदाजी मार्कवर असेल दिनेश खातू. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल. कृपया फास्ट खेळा. आपल्याकडे वेळ कमी आहे मित्रांनो, लक्ष असू द्या. का बसतोय ती सोमेश्वर वांद्रे संघाला. बसतोय ती सोमेश्वर वांद्रे संघाला. ऐकूया मधुर संगीत.
धन्यवाद डीजे. नवीन बॅटर मैदानामध्ये संतोष भोंगाळे येतोय. पाहूया, पहिला गडी बाद झालाय. थोडस दडपण असेल. यावेळेला फसवा चेंडू होता, स्लोअर पद्धतीचा चेंडू होता. नीटचा बॅटच्या रडारमध्ये चेंडू आला नव्हता. बॅटची लीड घेऊन चेंडू अडथळ्याला आला होता. एक धाव तर मी इथे. एका धावेवर समाधान मानावं लागतंय संतोषाला. एका धावेवर संघाची धावसंख्या 1 धाव 1 गडी बाद असं सगळीकडे पाहायला मिळतंय. समोर उभा असेल आता निलेश. मगाच्या सामन्यामध्ये म्हणावी तशी फलंदाजी त्याच्या माध्यमातून झाली नाही. मात्र या सामन्यामध्ये या ठिकाणी संधी असेल आणि त्या संधीचं सोनं करावं लागेल ते निलेशाला. यावेळेला काय घडतंय पाहूया. पंचांचा इशारा येतोय. 2 हात समांतर होत आहेत. मिस्टर एक्स्ट्राच्या स्वरूपात धावसंख्येला भर पडते. धावसंख्या पाहायला मिळते ती 2 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. यावेळेला बॅकफुटला जाऊन पंच केलाय. पाहूया प्रॉपर टायमिंग झालंय का. पंचांचा अजूनही कोणताच इशारा येत नाही. दरम्यान 2 धावा तर पूर्ण होत आहेत. 2 धावा झालेल्या आहेत एका गड्याच्या मोबदल्यात. 4 धावा झाल्यात एका गड्याच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा निलेश सज्ज असेल मोठा फटका खेळण्यासाठी. निलेश सुद्धा माहीर आहे. मात्र तशी फलंदाजी होणं गरजेचं असेल. यावेळेला बॅकफुटला जाऊन थर्ड मॅन आणि पॉईंटच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता. मात्र ऑफसाईडच्या खूपच बाहेर जाणार चेंडू पंचांकडनं वाईट घोषित करण्यात आला येतोय. धावसंख्येत भर पडते. 5 धावा झाल्यात एका गड्याच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. धावसंख्या असेल ती 5 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. 28 धावांचं टार्गेट असणार आहे. अजूनही 10 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता असेल. 10 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता असेल. गोलंदाजी मार्कवर दीपक गोलंदाजीसाठी येतोय. पाहूया दीपक सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल तो संतोष भोंगाळे. आपला अनुभव पुरावा वापरावा लागेल संतोषाला. पहिला चेंडूला फाईन लेगच्या दिशेने खेळला गेलाय. प्रॉपर टायमिंग झालं नव्हतं. मात्र चेंडू येतोय तो आर पार सीमा पार चौकार. सुरेख फटका होता. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. फाईन लेग रिजनमध्ये खेळला गेला. हलकासा कट केला होता. प्रॉपर टायमिंग झालं नव्हतं. मात्र सुरेख फटका पाहायला मिळाला. संतोषाच्या बॅटमधून पहिला चौकार येतोय. धावसंख्या पाहायला मिळते ती 9 धावा. दीपक सज्ज असेल गोलंदाजी मार्गवर कमबॅक करावं लागेल. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने मारला गेलाय आणि काय घडतंय तर संतोष भोंगाळे बॅक टू द डगआउट होत आहेत आणि ऋषिकेश पाटील मैदानाच्या आतमध्ये जात आहेत. या ठिकाणी ऋषिकेश पाटील मैदानाच्या आतमध्ये जातोय. एक संधी असेल ऋषिकेश पाटीलला आपला परफॉर्मन्स दाखवण्याची. त्याच्यामध्ये क्षमता आहे. सफल होऊन चांगले फटके खेळतो. पण मैदानाच्या मध्ये थांबणं गरजेचं असेल ऋषिकेश याला. चौकार आला होता. तदनंतर कमबॅक करण्यात आलं होतं. संतोष भोंगाळे बॅक टू डगआउट झाले होते. आता मात्र ऋषिकेश पाटील आलाय फलंदाजीसाठी. यावेळेला काय घडतंय तर पुन्हा एकदा बॅक टू बॅट. सेकंड विकेट इज गॉन फ्रॉम सोमेश्वर वांद्री. दुसरा धक्का बसतोय सोमेश्वर वांद्री संघाला. ऑन हॅड्रिक असेल दीपक. हॅड्रिकचा चान्स असेल दीपक याला. पहिल्या चेंडूवर जरूर चौकार आला होता. तदनंतर बॅक टू बॅक 2 गडी तंबूच्या आश्रयाला पाठवून दिले दीपक याने आणि थोडासा सामना रिलीज केलाय. आता मात्र या ठिकाणी भालचंद्र मयेकर फलंदाजीसाठी सज्ज असेल. अजूनही सामना समसमान संधी असेल दोन्ही संघांना. षटफलंदाजीचा चेंडू होता. पुन्हा एकदा पूल करण्याचा अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते ती दीपक याच्या माध्यमातून. आता मात्र या चेंडूवर एखादा मोठा फटका येणं गरजेचं असेल.
पाहूया पंचांचा इशारा येतोय मिस्टर एक्स्ट्राच्या स्वरूपात. धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा. अजूनही 6 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता. 18 धावांची आवश्यकता. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद टीजे. पाहूया 5 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे. निलेश मयेकर मैदानाच्या आतमध्ये असेल. यावेळेला प्रॉपर टायमिंग झाले. पाहूया का चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दरम्यान 2 धावा पूर्ण करतायत. तिसरीसाठी प्रयत्न असेल का? बघता बघता 2 धावा पूर्ण करतायत. अजूनही 4 चेंडू आणि 16 धावांची आवश्यकता असेल. प्रत्येक चेंडूवर चाकूकार लागावा लागेल. क्रिकेट म्हटलं तर अशक्य ते शक्य करण्याची क्षमता मनगटामध्ये ठेवावी लागते. यानंतरचा सामना असेल तळेकांटे आणि सोनगिरी. तळेकांटे संघाचा संघनायक आपण या ठिकाणी यायचंय. वाईट चेंडू असेल. पुन्हा एकदा कॉल असेल. तळेकांटे संघाचा संघनायक आपण या ठिकाणी यायचंय. वाईट चेंडू येतोय. पुन्हा एकदा शटअपलाईनचा चेंडू होता. या ठिकाणी फाईन लेग रिझन मध्ये चेंडू जातोय. चेंडू जातोय सीमा पार चौकार. निलेश मयेकर मात्र प्रयत्न करतायत. 4 चेंडूवर 4 चौकार लागवण्याची आवश्यकता आहे. धावसंख्या असेल ती 17 धावा. अजूनही 3 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता आहे. तुम्हाला संघर्ष करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. अशक्य ते शक्य करण्याची क्षमता ठेवावी लागते. गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा सज्ज असेल पंकज. निलेशाचा मारलेला फटका उत्कृष्ट फटका. मिड विकेटच्या रिझन मध्ये क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. धावचीची संधी असेल. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 19 धावा. अजूनही 2 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता असेल. कंपल्सरी चेस असणार आहे. काय असेल सामन्याचा निकाल? पुन्हा एकदा वाईट चेंडू येत आहे. अजूनही 2 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता असेल. 2 चौकार लागवण्याची आवश्यकता असेल. सोमेश्वर वांद्रीला विजयाच्या दिशेने जायचं असेल तर निलेश मयेकर यांना अनुभव आहे. एकेकाळी निलेश मयेकर सोमेश्वर वांद्रे संघाचा या ठिकाणी आधारस्तंभ म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या माध्यमातून रत्नागिरी तसेच इथे सुद्धा चांगला खेळ केल्यात आला होता. मात्र सध्या प्रॅक्टिस पासून लांब असल्यामुळे मात्र अनुभव पणावा लागतोय. आणि यावेळेला प्रॉपर टायमिंग झाले का पाहूया. चेंडू होतोय सीमा पार चौकार. जबरदस्त फटका पाहायला मिळतोय. मित्रांनो हे अनुभवाचं गणित आहे. कारण मित्रांनो धन्यवाद. धावसंख्या असेल ती 24 धावा. 1 चेंडू 4 धावांची आवश्यकता असेल. कशा प्रकारचा चेंडू असेल पाहूया. यावेळेला फटका फसलाय. झेलची संधी असेल आणि झेलबाद. अशा तऱ्हेने सोनगिरी संघ विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल. आणि सोमेश्वर वांद्रे बी संघाने सुद्धा चांगली लढत दिली त्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत असेल. या ठिकाणी सोनगिरी संघाचा संघनायक विनंती असेल लगेचच टॉस करायचा आहे.